नमस्कार मित्रांनो, डॉक्टर नागरिक या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मला काही कमेंट आले होते की कॉन्स्टिपेशनच्या व्हिडिओमध्येच कमेंट आले होते की तुम्ही कॉन्स्टिपेशनवरचा उपाय तर सांगितलेला आहे, कॉन्स्टिपेशनची माहिती दिलेली आहे. आम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास जास्त प्रमाणात नाही आहे, पण आमच्या पोटामध्ये सतत आवाज येत असतो, गुडगुड आवाज येत असतो. कधी कधी आमच्या बाजूला बसलेल्या व्यक्तीला सुद्धा हा आवाज येतो. तर त्याचं काय करायचं आणि ते कशामुळे येतात ह्याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या. तर मित्रांनो, आज तीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या स्वरूपामध्ये देणार आहे. मित्रांनो, तर सर्वात पहिलं आपल्याला समजायला पाहिजे की हा जो पोटात आवाज येतो हा नक्की कशाचा असतो. या पोटात आवाज येणाऱ्या सिम्पटम्सला संस्कृतमध्ये आटोप असं म्हटलं जातं. आणि हा जो आटोप असतो ना, हा पोटामध्ये एक विशिष्ट प्रकारचे गॅसेस तयार होतात, त्याच्यामुळे झालेला हा आवाज असतो. आणि ज्या वेळेला आपल्या आतड्यांची पेरिस्टल्टिक मुवमेंट होत असते, पेरिस्टल्टिक मुवमेंट म्हणजे काय, तर हे आतडे आपल्या अन्नाला घुसळवत असतात किंवा पुढे ढकलत असतात. त्यावेळेला तयार झालेला जो गॅस असतो ना, तो तिकडनं हळूहळू सुटत असतो आणि तो सुटताना आपल्याला आवाज येतो. जसं की फुगा एखादा असतो, त्या फुगामधून जर तुम्ही हवा काढायला गेलात आणि ती जोरात काढायला गेलात की त्याच्यानंतर कधी कधी हवा जर त्या फुग्याच्या मुखाला घासली गेली की कसा आवाज येतो, तसा आवाज सुद्धा आपल्या पोटामधून यायला लागतो. मग ही जी हवा असते हे एक प्रकारचे गॅसेसच असतात आणि ते ज्या वेळेला आतड्यांमध्येच रिलीज होत असतात किंवा पुढे पुढे जात असतात, त्यावेळेला हे पोटामध्ये आवाज असे यायला लागतात. हा जो त्रास असतो ना, हा बऱ्याच जणांना त्रास असतो, पण फक्त हा त्रास इथल्यापुरती मर्यादित राहत नाही. मित्रांनो, मी आता पुढचे जे सिम्पटम्स सांगणार आहे ते तुम्ही नक्की ऐका. तुम्हाला पण तसे सिम्पटम्स आहेत का हे तुम्ही ऑब्झर्व करा. तर ज्या वेळेला आटोप हा त्रास होतो, काही वेळेला पाठ दुखायला लागते, काही वेळेला कंबर दुखायला लागते, काही वेळेला पायाच्या पोटऱ्या सुद्धा दुखायला लागतात. असं होतं, दिवसभर काम करून संध्याकाळी ज्या वेळेला झोपायला जातो आपण, त्यावेळेला पायामध्ये गोळे यायला लागतात. बऱ्याच स्त्रियांना हा त्रास असतो मित्रांनो, आणि हा त्रास कुठेतरी पोटातल्या गॅसेसशी निगडीत असतो असं आयुर्वेद सांगतो. त्यानंतर काही वेळेला असंही होतं की उलटी होण्याचे सेन्सेशन येतात. त्याला इंग्लिशमध्ये नॉसिया म्हणतात आणि संस्कृतमध्ये रुल्लास म्हणतात. म्हणजे तोंडाला लाळ सुटते, उलटी येते की काय असं वाटत असतं, पण उलटी काही होत नाही. त्याचबरोबर काही लोकांना त्याच्यामुळे डोकंदुखीचा सुद्धा त्रास असतो किंवा डोकं जड होण्याचा सुद्धा त्रास असतो. मित्रांनो, हा फक्त आणि फक्त पोटामध्ये जे गॅसेस होतात आणि त्याच्यामुळे आटोप नावाचा जो त्रास होतो, म्हणजेच पोटामध्ये गुडगुडाहटचा जो आवाज येतो, त्याच्यामुळे सुद्धा हा त्रास होऊ शकतो. बऱ्याच वेळेला हा जो त्रास असतो हा एकतर कॉन्स्टिपेशन झालेला असेल तर होतो किंवा अतिसार झालेला असेल, म्हणजेच अति प्रमाणामध्ये मलप्रवृत्ती झालेली असेल, जुलाब झालेला असेल, तरी सुद्धा हा पोटात आवाज येत असतो. कारण ज्या वेळेला अतिसार होतो त्यावेळेला आपल्या आतड्यांच्या पेरिस्टल्टिक मुवमेंट, म्हणजे आपले आतडे जे मूव्ह होत असतात, कन्स्ट्रिक्ट होत असतात, रिलीज होत असतात, त्यावेळेला जी मुवमेंट होते त्याला पेरिस्टल्टिक मुवमेंट म्हणतात. तर ती मुवमेंट जर अतिसार झालेला असेल, म्हणजे जुलाब होत असेल आणि ती मुवमेंट वाढली असेल आणि आतड्यांमध्ये पाण्याचं प्रमाण सुद्धा जास्त प्रमाणामध्ये वाढलं असेल, तरी सुद्धा हे त्रास असे होऊ शकतात. तर आता आपण बघूया की याच्यावरती उपाय काय करायचा. मित्रांनो, ह्याच्यावरती एकच उपाय आहे आणि तो अतिशय प्रभावशाली उपाय आहे. जर हा त्रास वाढला तर तुम्हाला डॉक्टरकडे जाणं गरजेचंच आहे, पण त्याच्या अगोदर तुम्ही घरगुती काय उपाय करू शकता हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात पहिलं म्हणजे धणे 1 चमच आणि सुंठ पाव चमच 1 ग्लास पाण्यामध्ये उकळून ती चहासारखी जर तुम्ही प्यायली तर तुम्हाला या गुडगुडाटापासून सुटका मिळू शकते. समजा तुम्हाला सुंठ आणि धणे असे चहासारखी प्यायची नसेल किंवा त्यांचा काढा बनवून प्यायचा नसेल, तर त्यापेक्षाही सोपा उपाय असा आहे की तुम्ही जे जेवण बनवता, तुम्ही जे डाळ बनवता, तुम्ही जी भाजी बनवता, त्याच्यामध्ये भाजी बनवून झाली की वरतून धणे आणि सुंठ पावडर टाका, थोडी थोडी टाका. म्हणजे जसं की धण्याची पावडर जी असते ती 1 चमच, सुंठाची पावडर जी असते ती पाव चमच. हे असं जर तुम्ही डाळीला वरतून टाकलं आणि मग त्या डाळीचं सेवन केलं तर तुमचा हा पोटामधून जो आवाज येत असतो, पोटामधून जो गुडगुडाहटचा आवाज येत असतो, हा कमी होण्यास तुम्हाला मदत होईल. आणि त्याचबरोबर बाकीचे जे त्रास याला जोडून येतात ते पण कमी होण्यासाठी खूप चांगली मदत होऊ शकते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला असेच व्हिडिओ आणखीन जर पाहायचे असतील तर आमचे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.